जय शिवराय भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवर व्हीपी क्रिएशन। तर भावनो, तुम्ही आता जो स्क्रीनवर प्रिव्ह्यू बघत आहात, अशा प्रकारचा ॲटिट्यूड स्टेटस जर तुम्हाला पण एडिट करायचा असेल तर तुम्हाला जो हा व्हिडिओ तो पूर्ण लास्टपर्यंत बघावा लागणार आहे, न स्किप करता भावनो। आणि जे काही आपण मटेरियल आणि प्रीसेट यूज केले भावनो, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भावनो या व्हिडिओच्या, आणि लिंकला पासवर्ड भावनो, म्हणून व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पासवर्ड पण समजून जाईल आणि व्हिडिओ पण स्टेप बाय स्टेप समजून जाईल भावनो। तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकन ऑलवर करून टाका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज टाकल्यात नोटिफिकेशन येऊन जाईल भावनो। तर चला, जरा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी सुरुवात करूया। तर भावनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता, आपण एलाइट मोशन ॲप ओपन करून घेतलं भावनो। एलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर भावनो, तुम्हाला खाली प्लस आयकॉन दिसत असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं भावनो, आणि 4.5 रेशो सिलेक्ट करून तुमच्या डिव्हाइसच्या तुम्हाला रिझोल्यूशन फ्रेम रेट सिलेक्ट करून बॅकग्राऊंड ब्लॅक ठेवायचं आणि क्रिएट प्रोवर क्लिक करायचं भावनो। एवढं झाल्यानंतर भावनो, अशा प्रकारचा तुम्हाला काही इंटरफेस येईल भावनो। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, ऑडिओमध्ये यायचा जो मटेरियलमध्ये मी ऑडिओ दिला भावनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। ऑडिओ ॲड केल्यानंतर भावनो, तुम्हाला बघायचं इथं अशा प्रकारे 17 सेकंदाचा काय ऑडिओ आहे भावनो, 17 सेकंदाचा ऑडिओ आहे भावनो। तर तुम्हाला काय करायचं, इथं 7.22 यायचं आहे। 7.22 आल्यानंतर भावनो, तुम्हाला इथं एक वरती की दिसत असेल भावनो बीटमार्कचा, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून इथं अशा प्रकारचा एक त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लाल एक लाईन येईल भावनो, अशा प्रकारचा बीटमार्क होऊन जाईल भावनो। बीटमार्क झाल्यानंतर तुम्हाला वापस स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावनो इमेजमध्ये जाऊन तुम्हाला जो मी मटेरियलमध्ये भावनो इमेज दिला भावनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा भावनो। तर मटेरियलमध्ये मी हा इमेज दिलेला आहे भावनो, हा इमेज ॲड करून घेतल्यानंतर मूवमेंट असं व्हायचं आहे, थर्ड मोशन त्याला झूम करून घ्यायचं आहे भावनो, फुल एवढं करून घ्यायचं भावनो, अशा प्रकारे वरती सरकवून प्रॉपरली करून घ्यायचं भावनो। एवढं झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या लास्टला जायचं आहे, आणि या सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे। लास्टपर्यंत लांबवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे इथं, आणि इथं येऊन तुम्हाला त्या इमेजच्या लेअरवर क्लिक करून डिवाईड करून टाकायचं भावनो। अशा प्रकारे या ऑप्शनवर क्लिक करून डिवाईड केल्यानंतर वापस स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावनो तुम्हाला जो मी शॅडो दिला आहे भावनो मटेरियलमध्ये तो तुम्हाला ॲड करायचा आहे। म्हणजे मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये दिला आहे, तर तुम्हाला बघू शकता अशा स्क्रीनवर अशावरचा शॅडो तुम्हाला ॲड झाल्यानंतर पूर्ण लास्टला यायचं आहे, आणि त्याला लास्टपर्यंत या सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लांबून घ्यायचं आहे। लांबल्यानंतर वापस तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून जो मी PNG दिला आहे भावनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा भावनो। तर PNG ॲड केल्यानंतर भावनो, तुम्हाला मूवमेंट असं व्हायचं आहे, थर्ड मोशन त्याला छोटं मोठं तुमच्या हिशोबाने करून घ्यायचं आहे, आणि तुम्हाला अशा प्रकारे थोडं खालती लावून घ्यायचं आहे भावनो। खालती लावल्यानंतर पूर्ण लास्टला यायचं, आणि त्याला पण लास्टपर्यंत लांबून घ्यायचं आहे सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून। लांबवल्यानंतर भावनो तुम्हाला करायचं आहे, जिथं आपण मार्क केलं भावनो तिकडे यायचं आहे, आणि त्या PNGच्या लेअरवर क्लिक करून त्याला पण डिवाईड करून टाकायचं आहे। त्याला डिवाईड केल्यानंतर भावनो तुम्हाला करायचं आहे, वापस स्टार्टिंगला यायचं भावनो, आणि इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावनो जो मी एक मटेरियल एक ओव्हरले दिला आहे भावनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मटेरियलमध्ये। तो ओव्हरले ॲड झाल्यानंतर भावनो वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मूवमेंट असं व्हायचं आहे, थर्ड मोशन त्याला थोडं झूम करून घ्यायचं आहे। झूम केल्यानंतर भावनो हा ओव्हरले 30 सेकंड येतात, तर आपला व्हिडिओ 17 सेकंड आहे, तर थोडं लास्टला यायचं आहे 15 सेकंडापर्यंत 16 सेकंडापर्यंत, आणि त्या लेअरवर क्लिक करायचं आहे इफेक्टच्या, आणि या लास्ट चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला कट करून टाकायचं आहे। कट केल्यानंतर भावनो पूर्ण लास्टला यायचं आहे, आणि सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे। लास्टपर्यंत लांबवल्यानंतर भावनो तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, वापस त्या ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जायचं आहे, आणि कंट्रेंट्सवर जाऊन भावनो इथे तुम्हाला चौथ्या नंबरला ऑप्शन दिसत असेल सॉफ्ट ओव्हरले त्याच्यावर क्लिक करून टाकायचं। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल भावनो, तो ओव्हरले मीन्स ट्रान्सफर होऊन जाईल थोडाफार। अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर वापस तुम्हाला काय करायचं आहे भावनो, जो रेड मार्क आहे भावनो तिकडे यायचं आहे प्रॉपरली। तिकडे आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं भावनो, आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, सॉरी शेपमध्येच जायचं आहे, आणि हा स्क्वेअरवाला शेप आहे त्याच्यावर क्लिक करून भावनो वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मूवमेंट असं व्हायचं आहे, थर्ड मोशन त्याला थोडं झूम करून घ्यायचं आहे। झूम केल्यानंतर पूर्ण लास्टला यायचं, आणि त्याला लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे। लास्टपर्यंत लांबवल्यानंतर भावनो त्याच्या लेअरवर क्लिक करायचं वापस, त्या एक कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, आणि त्याला ब्लॅक करून टाकायचं आहे। ब्लॅक केल्यानंतर भावनो इथून बॅक जायचं आहे, ॲरो क्लिक करून त्या ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जायचं आहे, आणि लास्ट सेकंड लास्टला तुम्हाला कलरचा ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करून जो पहिला त्याच्यामध्ये ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करून टाकायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येऊन जाईल भावनो। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर भावनो अशा प्रकारे काही दिसायला लागेल तो स्टेटस। तर एवढं झाल्यानंतर भावनो तुम्हाला करायचं इथून वरतून बॅक जायचं भावनो। बॅक गेल्यानंतर तुम्हाला मी एक शेक इफेक्टची लिंक दिली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, पासवर्ड प्रोटेक्टेड आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे भावनो। तर तुम्हाला त्या शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं भावनो। ओपन केल्यानंतर भावनो तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचा आहे जो फोटो त्या इफेक्टमध्ये, आणि त्याच्या इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं। कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं भावनो।
बॅक गेल्यानंतर भावांनो तुम्हाला आपला मेन प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर भावांनो जो आपण रेड मार्कच्या नंतरला जो इमेज डिवाइड केला आहे भावांनो मॉडल मीन्स हिरोचा, त्याच्यावर क्लिक करून भावांनो त्या इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर भावांनो त्याच्या वरचा जो मीन्स PNG आहे त्याच्यावर क्लिक करून त्याच्या पण इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर भावांनो तुम्हाला पेस्ट इफेक्ट केल्यानंतर त्या PNGला ओपन करायचं आहे, त्या इफेक्टमध्ये जायचं आहे प्रॉपरली 2 मिनटं इफेक्टमध्ये जायचं आहे आणि जो हा टायलेक्स जो इफेक्ट आहे त्याला अशा प्रकारे लेफ्ट साईडला स्वाईप करून टाकायचा, म्हणजे तो इफेक्ट निघून जाईल भावांनो. तर अशा प्रकारे काही दिसेल भावांनो. अशा प्रकारे झाल्यानंतर भावांनो जो वरती आपण स्क्वेअरचा लेअर ॲड केला आहे भावांनो त्याच्यावर क्लिक करता ते इफेक्टमध्ये जायचं आहे आणि ॲड इफेक्ट करायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर भावांनो खालती तुम्हाला ओपेसिटी अँड व्हिजिबिलिटीमध्ये जायचं आहे आणि ब्लिंकवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. ब्लिंकवाला इफेक्ट अशा क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंग येईल भावांनो, त्याच्यावर क्लिक करून टाकायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर भावांनो त्याची फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला पूर्ण 16 करून टाकायचं. 16 केल्यानंतर भावांनो अशा प्रकारचा काय दिसेल तो इफेक्ट. अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला वापस स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावांनो तुमच्या चॅनलचा लोगो तुम्हाला लावून घ्यायचा म्हणून, कारण की आपलं पूर्ण स्टेटस झालेलं आहे तयार. तर अशा प्रकारे मूव असं व्हायचं आहे. थर्ड माऊस घेऊन त्याला थोडं छोटं करायचं आहे आणि अशा प्रकारे साईडला कॉर्नरला लावून घ्यायचं आहे. थोडं अजून छोटं करतो आणि पूर्ण लास्टपर्यंत लांबवून घ्यायचं आहे. सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून आणि त्याची ब्लाइंडिंग अँड कॅपॅसिटीमध्ये जाऊन कंट्रेस्टवर जाऊन सॉफ्ट लाईट तुम्ही ठेवू शकता. एकदम भारी वाटणार, एकदम कडक वाटणार. तर अशा प्रकारची आजची एडिटिंग होती. वरच्या ॲरो क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता, एक्सपोर्ट करू शकता व्हिडिओ. अशा प्रकारे आजची व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक करा, कमेंट करून मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.